अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। चाकरमान्यानं मुंबई गोवा हायवेनं कोकणात येत आहे, तरी अगोदर बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण महामार्ग प्राधिकरणच्या कृपेने हायवे हा मृत्यूचा सापळा बनला आहे। मुंबई गोवा महामार्गावरती गडनदी ब्रिज येथे अपघातांची मालिका दिवसेंदिवस सुरू आहे। वागदे गडनदी याच ठिकाणी एक लेन बंद असून मुंबई गोव्याच्या दिशेने येणारी वाहने समोरासमोर येत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांचे नाहक बळी जात आहेत। याकडे महामार्ग प्राधिकरणाचा दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थ वाहन चालक करत आहेत। पाहूयात। मुंबईकर चाकरमान्यांनी सावधानतेचं बाळगायची आहे, कारण सध्या मुंबईकर जे चाकरमानी आहेत ते कोकणात गणेश उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात दाखल होणार आहेत। उद्यापासून दाखल होणार आहेत, काही प्रमाणात येण्यास सुरुवात झाली आहे। पण कणकवली शहरात ज्यावेळी येतात त्यावेळी कणकवलीमध्ये जो हायवे आहे आणि हायवेवर हळवल फाट्यावर जो रस्ता आहे तो आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने एका लेनने सुरू आहे, आणि हा एका लेनने सुरू असलेला रस्ता जो एका बाजूने ह्या गाड्या आहेत त्या जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्याच गाड्या तिकडून येत आहेत, आणि त्यामुळे हा जो इथे अपघात होत आहे, मोठ्या प्रमाणात हे अपघात होत आहेत। आत्तापर्यंत इथे हकनाक बळी गेलेले आहेत, 4 ते 5 जणांचे इथे हकनाक बळी गेलेले आहेत अपघातामध्ये। कित्येक ट्रक पलटी झाले आहेत। अशा पद्धतीचे हे सगळं इथे वातावरण आहे। आज देखील येथे अपघात झालेला आहे, म्हणजे ह्या अपघाता नेमका कारणीभूत कोण असा एक प्रश्न विचारला जात आहे, कारण येथे जो दुसरा लेन आहे तो बंद आहे, कारण त्यांना त्या जमीन मालकांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत, मोबदला न मिळाल्याने त्यांनी जमीन अडवल्या, म्हणजे जमीन रस्ता होऊ दिला नाही आहे। पण याचा न्यायनिवाडा जो प्रांताधिकारी यांनी करणे गरजेचं आहे, आणि तो लवकरात लवकर करणे गरजेचं आहे, कारण 2 वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे। पण आज अपघातस्थळी ज्यावेळी प्रांताधिकारी यांनी दाखल केलं त्यावेळी त्यांना आश्वासन दिलं की 15 ते 20 दिवसात हा प्रश्न आपण मार्गी लावू। पण जे नेमके बळी जातात त्याला जबाबदार कोण? कारण हायवे ठेकेदाराच्या गलतान कारभारामुळे येथे आधीही बरेच अपघात झाले होते। आपण लाईव्ह दृश्य म्हणजे पाहत आहोत की कशा पद्धतीने ही गाडी येते ह्याच लेनने आणि दुसऱ्या गाड्या जाणार आहेत। आज हा अपघात झाल्यामुळे येथे पोलीस बंदोबस्त आहे, पण ज्यावेळी समजा अपघात झाला नसता तर येथे सरळ जी गाडी हायवेने, म्हणजे जी वेगाने येते गाडी, त्याचा स्पीड किती असो, वेगाने येते ती समोरील येणाऱ्या वाहने आपल्याला वनवे असल्यामुळे माहिती नसल्यामुळे ती समोर जाऊन धडकते आणि हा मोठा अपघात होतो। त्याला नेमकं जबाबदार कोण, असाच एक प्रश्न येथील ग्रामस्थ विचारत आहे, कणकवलीतील नागरिक विचारत आहे। कारण या अपघाताच्या समयी ज्यावेळी येथे जे लोक आहेत ते सगळे एकत्र येतात आणि नंतर मग आंदोलनं करतात, रस्ता रोको करतात, ह्या नेमकं संपूर्ण प्रशासन येथे दाखल होतं, त्याला नेमकं जबाबदार कोण, असाच एक प्रश्न सर्वसामान्य नागरिकाला पडला आहे। कॅमेरामॅन आनंद तांबेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।